नमस्कार, गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवतोय मिक्स थालीपीठ। मिक्स याच्यासाठी की आपण त्याच्यामध्ये मिक्स पीठ वापरतो आणि मिक्स भाज्या वापरतोय, त्याच्यामुळे हे थालीपीठ अत्यंत पौष्टिक होणार आहे। त्याच्यासाठी हे थालीपीठ तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देखील देऊ शकता। सकाळी सकाळी नाश्त्यासाठी देखील हा खूप उत्तम पर्याय आहे। भरपूर सारे विटॅमिन्स याच्यामधून आपल्याला मिळतात। त्याच्यामध्ये आता आपण बघूयात काय आपण घेतोय। तर त्याच्यामध्ये आपण काकडी, गाजर आणि बीटरूटचा वापर करतोय। तर हे सर्व साहित्य आपण चांगलं धुवून स्वच्छ साली काढून घ्यायचं आहे आणि मी आता हे किसून घेणार आहे। तर त्याच्यामध्ये आपण एक वाटण देखील घालणार आहोत। 2-3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडीशी जिरी, लसूण थोडासा जास्त घालायचा आहे आणि आलं। हे पाणी न घालता चांगलं वाटून घ्यायचं। या वाटणाने या थालीपीठाला मस्त छान अशी चव येते। आता इथे आपलं काकडी, गाजर आणि बीट किसून झालेलं आहे। त्याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले देखील घालणार आहोत। लाल तिखट आपण साधं लाल तिखट आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे। धना पावडर घ्यायची 1 चमचा, थोडीशी जिरे पावडर आणि जिरे देखील थोडंसं घालून घ्यायचं। थोडासा गरम मसाला, हळद पावडर, थोडंसं हिंग, ओवा आणि चवीनुसार मीठ आणि बडीशेप देखील घालून घेऊया त्याच्यामध्ये थोडीशी। हे सर्व साहित्य मी या भाज्यांमध्ये घालून घेते। अजून जास्त आपलं थालीपीठ चवदार होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये जे वाटण घेतलं आहे ते देखील घालतोय आणि एक मोठा कांदा आपण बारीक कापून घेतोय, तो देखील याच्यामध्ये छान मिक्स करूयात, म्हणजे आपलं थालीपीठ मस्त चविष्ट बनेल। हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे। पिठानंतर घालूयात। कांदा मी आता इथे घातला आहे, एक मोठा कांदा बारीक कापून। तर हे सर्व साहित्य चमच्याने देखील मिक्स करू शकता किंवा हाताने देखील। थोडीशी कोथिंबीर देखील कापून आपण त्याच्यामध्ये घालून घेतली। हे पहा, या पद्धतीने तुम्ही चमच्याने देखील मिक्स करू शकता। ते मिक्स होतं पटापट, कारण काकडी, गाजर याच्यामध्ये सर्वांमध्ये, बीट याच्यामध्ये ओलसरपणा असतो आणि याच्यामध्ये पाणी घालायचं नाही। पाणी न घालताच आपण याला छान मिक्स करून घेऊयात। हे पहा, हाताने देखील या पद्धतीने तुम्ही छान मिक्स करून घेऊ शकता, जेणेकरून जे काही वाटण आणि मसाले घातले ते चांगले मिक्स होतात। आता पिठं घालूयात। मी ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ 1-1 कप घालून घेतलेलं आहे आणि मक्याचं पीठ, कॉर्नफ्लॉवर 2-3 चमचे मी घातलेलं आहे। ते 2-3 चमचे चणा पीठ देखील आपण घालून घ्यायचं आहे, चणा डाळीचं पीठ। हे पहा, आणि छान असं हे पीठ सर्व आपण याच्यामध्ये मिक्स करूयात। येथे लक्षात ठेवा की जेवढं आपलं साहित्य आहे, भाज्या, काकडी, गाजर आणि बीटरूट, त्याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ आपण त्याच्यामध्ये येथे घालू शकतो, कारण तसंही त्याला नंतर पाणी सुटतं। ज्या पद्धतीने तुम्हाला थापायला सोपं होईल त्या पद्धतीने आपलं हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे। हे पहा, या पद्धतीने आपलं हे थालीपीठाचं मिश्रण तयार झालेलं आहे। त्याचा या पद्धतीने गोळा करता येईल, या पद्धतीने मी ते चांगले मिक्स करून घेतलेलं आहे। हे पहा, या पद्धतीने आपण त्याचा एक गोळा करू शकतो आणि हा गोळा घेऊन आपल्याला तव्यावरती थापून घ्यायचा आहे। पहिल्यांदा पूर्वी बायका एका कपड्यावरती हा असा पिठाचा गोळा थापून घ्यायचा, पण आजकाल झटपट कुठलीही गोष्ट आपल्याला हवी असते तर आपण तवा ठेवला आहे, नॉनस्टिक तवाच इथे वापरतो आहे। दोन्ही साईडला, एका साईडला तवा ठेवला आहे, एका साईडला एक कढई ठेवली आहे। पिठाचा गोळा त्याच्यावरती ठेवला आणि पाण्याचा हात घेत बोटं या पद्धतीने पाण्यामध्ये बुडवायची आणि आपलं थालीपीठ आपण जेवढं पातळ थापू शकतो तेवढं पातळ तव्यावरती थापून घ्यायचं या पद्धतीने। येथे तुम्ही चमच्याचा किंवा छोट्या पळीचा देखील वापर करू शकता थापण्यासाठी, किंवा मग आपली जी जुनी परंपरागत पद्धत आहे कपड्यावरती थापून, त्या कपड्यासह ते थालीपीठ जे आपण थापलं आहे ते तव्यावरती देखील आपण थापून घेऊ शकतो, किंवा मग हाताने देखील या पद्धतीने थापून घेऊ शकतो। ज्यावेळेस आपण तव्यावरती थालीपीठ थापतो त्यावेळेस गॅस मंदच ठेवायचा आहे आणि तसंही ही थालीपीठ आपल्याला हे मंदच आचेवर थापून
घेतल्यानंतर भाजून देखील मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते मस्त खरपूस भाजलं जातं. मी थोडंसं तेल सोडलं होतं साईडने, जेणेकरून थालीपीठ चांगलं खरपूस भाजलं जाईल. आणि थालीपीठ पलटी केल्यानंतर या पद्धतीने दाबून घ्यायचं. खूप महत्त्वाचं आहे हे, कारण काय होतं, दाबून घेतल्यानंतर जे थालीपीठ आहे ते थोडंसं पातळ होतं, कारण थापताना आपण थोडंसं जाडसर थापलेलं असतं. आणि एकदा पलटी केल्यानंतर ते व्यवस्थित सेट झालेलं असतं, तर त्याला चांगलं कलथ्याच्या साहाय्याने दाबून घेतलं की ते थोडंसं पातळ होतं. ज्या कडा असतात थोड्याशा जाडसर असेल तर त्या पातळ होतात आणि मस्त खरपूस क्रिस्पी थालीपीठ त्याच्यामुळे भाजलं जातं. तसं जाडसरही चांगलं लागतं, पण भाजायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे एकदा पलटी केल्यानंतर कलथ्याने दाबून घ्यायचं. ही आहे शेंगदाणा चटणी, जी आपण या थालीपीठाबरोबर खाणार आहोत. तसं ह्या थालीपीठाला कुठल्याही चटणीची, दह्याची, लोणच्याची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये आपण मस्त वाटण आणि भरपूर छान असे मसाले घातलेले आहेत. त्याच्यामुळे ते तसंही तुम्ही खाऊ शकता. मस्त असं थालीपीठ आपलं क्रिस्पी तयार आहे. हे तुम्ही मुलांना डब्यावरती देऊ शकता. मुलं जर गाजर, बीट तर शक्यतो मुलं खात नाहीत, आणि या थालीपीठाने बीट मुलांच्या पोटात जाईल आणि त्यांना नक्कीच आवडेल. तुम्ही हे थालीपीठ नक्की करून पहा. कसं वाटलं ते मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.